तुम्ही केसांना तिळाचं तेल लावतात का? तिळाचं तेल केसांना का लावतात आणि त्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? हाय नमस्कार, मी वेदश्री ताम्हणे लोकमत सखीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण केसांना तिळाचं तेल लावण्याचे फायदे पाहणार आहोत. केसांच्या कोणकोणत्या प्रॉब्लेम्सवरती तिळाचं तेल गुणकारी आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिळाच्या तेलामध्ये उपचार आणि वंगण गुणधर्म असतात. हे केसांच्या वाढीसाठी आणि टाळूसाठी खूप उपयोगी असतं. तिळाचं तेल हे अनेक आवश्यक पोषक घटकांचं पॉवर हाऊस समजलं जातं. या तेलामुळे मुळांपासून केस मजबूत व्हायला मदत होते, तसंच केसांच्या वाढीला सुद्धा मदत होते. तिळाच्या तेलाचे आपल्या केसांना काय फायदे होतात ते पाहूयात. पहिलं, केसांची वाढ. तिळाच्या तेलात ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅट्स भरपूर प्रमाणात असतात. हे फॅटी ॲसिड केसांच्या वाढीसाठी मदत करतात. या फॅटी ॲसिडच्या कमतरतेमुळे आपल्या केसांचं नुकसान होतं. तिळाचं तेल ब्लड सर्क्युलेशन आणि केसांच्या वाढीला सुद्धा बूस्ट करतं. हे टाळूमध्ये सहजपणे प्रवेश करतं आणि रासायनिक नुकसानीपासून केस दुरुस्त करायला मदत करतं. दुसरं, डोक्यातील कोंडा घालवण्यासाठी. तिळाच्या तेलात अँटी मायक्रोबायल्स असतात, जे डोक्यावरील कोंड्याला घालवण्यासाठी मदत करतात. दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्या टाळूवर तिळाच्या तेलाची मालिश केल्याने टाळू शांत व्हायला मदत होते आणि त्यामुळे डोक्यावरील कोंडा सुद्धा कमी होतो. याशिवाय तिळाचं तेल टाळूला मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. हे टाळूला जी खाज सुटते ती खाज सुद्धा कमी करायचं काम करतं. तिसरं, केसांचा कोरडेपणा दूर करण्यासाठी. या तेलाचे मॉइश्चरायझिंग गुणधर्म केस मऊ ठेवतात. या तेलातील फॅटी ॲसिड कोरडेपणा दूर करायला मदत करतात. हे तेल केसांच्या मुळांमध्ये आणि टाळूमध्ये खोलवर जातं. हे केसांना हायड्रेटेड सुद्धा करू शकतं. टाळूचा कोरडेपणा कमी करण्यासाठी तुम्ही तिळाचं तेल आणि लिंबाचा रस एकत्र मिक्स करून तुमच्या स्कॅल्पवरती बोटांनी हळू लावू शकता. पण तिळाचं तेल जर तुम्ही योग्य प्रकारे वापरलं नाही तर आपल्या केसांना नुकसान सुद्धा होऊ शकतं. कोणत्याही अन्य तेलाप्रमाणे तिळाचं तेल सुद्धा स्कॅल्पच्या छिद्रांना बंद करण्याचं काम करतं. यामुळे पुढे स्कॅल्प आणि तेथील स्किनवरती जळजळ व्हायला सुरुवात होते. स्कॅल्पवरील छिद्र बंद असल्यामुळे केस गळतीची समस्या सुद्धा निर्माण होऊ शकते. तुमचे केस आणि स्कॅल्प नाजूक असेल तर तिळाचं तेल स्कॅल्पवरती आणि केसांवरती कमी काळासाठी लावून ठेवा. ते रात्रभर लावून ठेवू नका. तसंच स्कॅल्प आणि केसांमधून तेल पूर्णपणे निघून जातंय की नाही ह्याची हेअर वॉश करताना खात्री करा. तिळाचं तेल केसांना लावल्यानंतर किंवा तेलाचा वापर हेड मास्क म्हणून केल्यानंतर केस गरम पाण्यानं शॅम्पू सोबत स्वच्छ धुवून टाका. आंघोळ करताना स्वतःच्या स्कॅल्पवरती हलक्या हातानं मसाज करा. याने तेल पूर्णपणे स्कॅल्पवरून निघून जायला मदत होते. सो या टिप्स होत्या, त्या टिप्स फॉलो करा. त्यांचा तुम्हाला किती फायदा झाला ते आम्हाला कमेंट करून सांगा. पण जसं आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुमचे केस नाजूक असतील किंवा स्कॅल्पला कोणती ॲलर्जी असेल तर तिळाच्या तेलाचा वापर हा जपून करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणखीन कोणत्या विषयांवर टिप्स हव्या आहेत ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. पाहत रहा लोकमत सखी.